Good morning student. Today we learn about the equilibrium of the firm under the monopolistic competition. Equilibrium of a firm under the monopolistic competition depend upon the price of the product and the nature of the product and its advertisement expenditure. A firm under the monopolistic competition has a monopoly over its product due to the product differentiation. At the same time, it faces the competition from the rivals who produce the close substitute. Hence, the demand curve is downward sloping one. For the sake of simplicity, it is assumed that except the price of the product of the firm, all the other factors, namely nature of the product, selling cost of the firm, and its rival are constant. Under such a condition, a firm under the monopolistic competition will attain the equilibrium at point where the marginal revenue is equal to marginal cost, and marginal cost curve cut the marginal revenue curve from the below. This can be explained with the help of following diagram. तर मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये आपण फर्मचे इक्विलिब्रियम कशा पद्धतीने आयडेंटिफाय केलं जातं, त्याचबरोबर कोणकोणत्या फॅक्टरवरती फर्मचे इक्विलिब्रियम डिपेंड असतं ते आपण पाहणार आहोत. तर मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये फर्मचं इक्विलिब्रियम हे कोणत्या फॅक्टरवरती डिपेंड असतं, तर त्या ठिकाणी प्रोडक्टची प्राईस म्हणजे त्या फर्मच्या प्रोडक्टची प्राईस, त्यानंतर त्या प्रोडक्टचं नेचर आणि त्या प्रोडक्टच्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी केलेल्या एक्सपेंडिचर, या तीन गोष्टींवरती आपल्याला मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये फर्मचं इक्विलिब्रियम हे डिसाईड केलं जातं. म्हणजेच थोडक्यात एखादी फर्म मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये त्या प्रोडक्टची प्राईस किती डिसाईड करते, त्याच्यानंतर त्या प्रोडक्टचं नेचर काय आहे आणि त्या प्रोडक्टच्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी किती एक्सपेंडिचर करते, या तीन गोष्टींवरती आपल्याला या मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये फर्मची इक्विलिब्रियम हे डिसाईड केलं जातं. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये प्रत्येक फर्मचं त्याच्या प्रोडक्टवरती आपल्याला कंट्रोल असलेलं दिसून येते, मोनोपोली असलेली दिसून येते. कारण प्रत्येक प्रोडक्ट हा प्रत्येक फर्मच्या इतर फर्मच्या प्रोडक्टबरोबर आपल्याला इंडिफरन्स असलेला दिसून येतो, म्हणजेच काहीतरी आपल्याला डिफरन्स असलेला त्यामध्ये दिसून येतो. त्यामुळे आपल्याला प्रत्येक फर्मचा त्याच्या प्रोडक्टवरती आपल्याला मोनोपोली असलेले दिसून येते. त्याचबरोबर ती फर्म ही त्या ठिकाणी कॉम्पिटिशन देखील फेस करत असते. म्हणजे मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये स्वतःच्या प्रोडक्टवरती कंट्रोल देखील असतो, त्याचबरोबर ती आपल्या प्रोडक्टसाठी कॉम्पिटिशन देखील मार्केटमध्ये फेस करताना दिसून येते. कारण इतर ज्या काही फर्म आहेत मार्केटमध्ये ते आपल्याला क्लोज सबस्टिट्यूट त्या ठिकाणी तयार करताना दिसून येतात आपल्या प्रोडक्टसाठी. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी कॉम्पिटिशन देखील असलेली दिसून येते. त्यामुळे आपला जो डिमांड कर आहे तो आपल्याला नेहमी डाऊनवर्ड स्लोपिंग असलेला दिसून येतो. म्हणजेच त्या ठिकाणी मार्केटमध्ये कॉम्पिटिशन असल्यामुळे, मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन असल्यामुळे आपला डिमांड कर हा त्याने नेहमी आपल्याला डाऊनवर्ड स्लोपिंग असलेला दिसून येतो. त्याचबरोबर मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला फर्मची इक्विलिब्रियम आयडेंटिफाय करण्यासाठी ते सिम्पली व्हावं, म्हणजेच एकदम सोप्या पद्धतीने आपण कशा पद्धतीने आयडेंटिफाय करू शकतो, याच्यासाठी काही अजम्पशन आपल्याला दिले आहेत. त्यामध्ये दिलं आहे की प्राईस फॅक्टर वगळून इतर जे काही प्रोडक्शनसाठी लागणारे फॅक्टर आहेत, मग त्यामध्ये प्रोडक्टचं फीचर असेल, त्याचबरोबर सेलिंग कॉस्ट असेल किंवा इतर जे काही रायवल कॉन्स्टंट आहेत, रायवल फॅक्टर आहेत, ते आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला कॉन्स्टंट मानले जातात. म्हणजेच फक्त प्रोडक्टची प्राईस त्या ठिकाणी सोडली तर प्रोडक्टचं नेचर असेल, त्याचबरोबर आपल्याला येणारी सेलिंग कॉस्ट असेल, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला कॉन्स्टंट आहेत असं मानलं जातं व त्याच्या माध्यमातून आपल्याला फर्मची इक्विलिब्रियम ही मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये आयडेंटिफाय केली जाते. तर मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये इक्विलिब्रियम कशा पद्धतीने आयडेंटिफाय केलं जातं, तर ज्या वेळेला फर्मची मार्जिनल रेव्हेन्यू आणि मार्जिनल कॉस्ट ही इक्वल असते, त्याचबरोबर मार्जिनल कॉस्ट करने मार्जिनल रेव्हेन्यू करला खालील बाजूने ते जेव्हा कट केलेलं असतं, तेव्हा आपण म्हणू शकतो की मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये फर्म ही इक्विलिब्रियम आहे. अशा पद्धतीने आपण आयडेंटिफाय करू शकतो. तर हे कशा पद्धतीने आयडेंटिफाय केलं जातं ते आपल्याला पुढे दिलेल्या डायग्रामच्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय करणार आहोत. In the figure 12.1, the DD curve is the average revenue curve. It slopes downward from the left to right, indicating more output can be sold at the lower price and vice versa. The average cost curve slopes downward due to the economies of scale, reach a minimum point and then slope upward due to diseconomies of scale. म्हणजेच फिगर 12.1मध्ये आपल्याला डी डी कर हा दिलेला आहे, तो ॲव्हरेज रिव्हेन्यू कर आहे, तो आपल्याला डाऊनवर्ड स्लोपिंग असलेला दिसून येतो. म्हणजे लेफ्ट साईडकडून राईट साईडकडे आपल्याला तो खाली येताना डाऊनवर्ड असलेला दिसून येतो. तो इंडिकेट काय करतो, तर आपण जास्तीत जास्त युनिट हे कधी आउटपुट सेल करू शकतो, तर ज्या वेळेला आपण प्राईस ही कमी करू त्यावेळेला आपल्याला जास्तीत जास्त आउटपुट आपण सेल करू शकतो आणि व्हायस वर्सा. म्हणजे जर आपल्याला प्राईस आपली वाढवली तर आपल्याला आउटपुट हे नक्कीच कमी झालेलं दिसून येईल आणि आपण प्राईस जर कमी केलेली तर आपल्याला डिमांड ही जास्त असलेली दिसून येईल. अशा पद्धतीची सिच्युएशन ही आपल्या ठिकाणी डी डी करच्या माध्यमातून म्हणजेच ॲव्हरेज कॉस्ट कर ॲव्हरेज रिव्हेन्यू करच्या माध्यमातून आपल्याला रिप्रेझेंट केलेली आहे. तर त्याचबरोबर ॲव्हरेज कॉस्ट कर हा ठिकाणी आपल्याला काय सुरुवातीला डाऊनवर्ड आलेला दिसून येतो, म्हणजेच पहिला खाली आलेला दिसून येतो, कारण इकॉनॉमीज ऑफ स्केलच्या माध्यमामुळे तो आपल्या ठिकाणी सुरुवातीला खाली आलेला दिसून येतो व काही एका सर्टन पॉईंटवरती पोहोचल्याच्या नंतर मिनिमम पॉईंटवरती पोहोचल्याच्या नंतर डिसइकॉनॉमीज ऑफ स्केलच्या मुळे तो आपल्याला परत अपवर्ड गेलेला दिसून येतो. म्हणजेच आपण जे काही प्रोडक्शनसाठी लागणारे फॅक्टर आहेत ते योग्यरित्या यूज करत असल्यामुळे त्या ठिकाणी इकॉनॉमीज ऑफ स्केल निर्माण होते. त्यामुळे स्लोप आपल्याला म्हणजेच ॲव्हरेज कॉस्ट करचा स्लोप
स्लोप आपल्याला कमी कमी डाऊनवर्ड असलेला दिसून येतो आणि एका सर्टन लेवल झाल्याच्या नंतर आपल्याला जे काही इनपुट आपण त्या ठिकाणी देत असतो प्रोडक्शनसाठी ते आपल्याला ओव्हर होत असल्यामुळे त्या ठिकाणी डिसइकॉनॉमिज ऑफ स्केल तयार होते व त्याच्यामुळे परत ॲव्हरेज कॉस्ट ही आपल्याला परत वाढत गेलेली दिसून येते. त्यामुळे ॲव्हरेज कॉस्ट कर हा आपल्याला परत त्या ठिकाणी वरती अपवर्ड गेलेला दिसून येतो. The equilibrium point is attained at the point where the marginal revenue is equal to marginal cost and marginal cost cut the marginal revenue from the below. In the above figure, E is the equilibrium point, OQ is the equilibrium level of output, average revenue is equal to QR or OP and average cost is equal to QS. Profit per unit is RS, the total profit earned by the firm is PRSN. Thus here the firm is earning supernormal profit. In the short run, firm may make supernormal profit or losses. म्हणजेच मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये आपण इक्विलिब्रियम पॉईंट कधी अटेंड करू शकतो तर ज्या वेळेला मार्जिनल कॉस्ट आणि मार्जिनल रेव्हेन्यू हे इक्वल असतात त्या पॉईंटला आपण त्या ठिकाणी इक्विलिब्रियम पॉईंट असं म्हणू शकतो. त्याचबरोबर मार्जिनल कॉस्ट करने आपल्याला मार्जिनल रेव्हेन्यू करला खालील बाजूने कट केलेला असेल त्या पॉईंटला आपण त्या ठिकाणी इक्विलिब्रियम पॉईंट असं म्हटलं जातं. म्हणजे ह्या दोन कंडिशन त्या ठिकाणी फुलफिल झाल्या पाहिजेत तरच आपण त्या ठिकाणी मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये इक्विलिब्रियम पॉईंट आहे असं म्हणू शकतो. तर आपल्याला दिलेल्या फिगरमध्ये म्हणजेच 12.1मध्ये आपल्याला लक्षात येईल की ई पॉईंटने आपल्याला त्या ठिकाणी इक्विलिब्रियम पॉईंट हा रिप्रेझेंट केलेला आहे. तर त्या पॉईंटचा आपण विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की OQ ही इक्विलिब्रियम लेवल ऑफ आउटपुट त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर ॲव्हरेज रिव्हेन्यू हा त्या ठिकाणी आपला QR किंवा OP हा त्या ठिकाणी आपल्याला ॲव्हरेज रिव्हेन्यू असलेला दिसून येतो. त्याचबरोबर ॲव्हरेज कॉस्ट ही आपल्याला QS ही त्या ठिकाणी आपल्याला ॲव्हरेज कॉस्ट असलेली दिसून येते. त्याचबरोबर RS आपल्याला त्या ठिकाणी पर युनिट प्रॉफिट दिसून येतो. RSच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी पर युनिट प्रॉफिट हा रिप्रेझेंट केलेला आहे. तर टोटल प्रॉफिट अर्न बाय द फर्म म्हणजे टोटल प्रॉफिट फर्मने अर्न केलेला आहे तो म्हणजेच PRSN जो शेडेड पोर्शन आपल्याला दाखवलेला आहे तो त्या ठिकाणी टोटल प्रॉफिट आहे फर्मचा. अशा पद्धतीने आपल्याला डायग्रामच्या माध्यमातून इक्विलिब्रियम पॉईंट कशा पद्धतीने आयडेंटिफाय करतात तो आपल्याला दिलेला आहे. तर याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की ह्या डायग्रामच्या माध्यमातून त्या ठिकाणी फर्मने आपल्याला सुपर नॉर्मल प्रॉफिट अर्न केलेलं आपल्याला दिसून येतं. परंतु इन शॉर्ट रनमध्ये आपल्याला फर्म ह्या काही वेळेला सुपर नॉर्मल प्रॉफिट मिळवताना दिसतात तर काही वेळेला लॉस देखील झालेला दिसून येतो. म्हणजे ज्याप्रमाणे आपण परफेक्ट कॉम्पिटिशनमध्ये पाहिलं की काही वेळेला आपल्याला सुपर नॉर्मल प्रॉफिट काही वेळेला आपल्याला नॉर्मल प्रॉफिट काही वेळेला आपल्याला क्लोज सिच्युएशन देखील आलेली दिसून येते काही वेळेला लॉस झालेला दिसून येतो. त्याच पद्धतीने आपल्याला मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये काही वेळेला सुपर नॉर्मल प्रॉफिट झालेला दिसून येतो तर काही वेळेला लॉस देखील झालेला दिसून येतो. In figure 12.2, the demand curve or the average revenue curve lies below the average cost curve, while the price is ON, average cost is OP at the equilibrium level of output OQ. The firm is incurring loss on the extent of PRSN. The shaded portion in the both figure represent the supernormal profit or the losses. म्हणजे नेक्स्ट फिगरचा आपण विचार केला 12.2चा जर आपण विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की डिमांड कर किंवा ॲव्हरेज रिव्हेन्यू कर हा आपल्या ठिकाणी ॲव्हरेज कॉस्ट करच्या खाली असलेला दिसून येतो. त्यामुळे आपल्या ठिकाणी लॉस झाला हे आपण त्या ठिकाणी रिप्रेझेंट करू शकतो. म्हणजे जी आपल्याला ॲव्हरेज कॉस्ट येते त्याच्यापेक्षाही कमी आपल्या ठिकाणी ॲव्हरेज रिव्हेन्यू जनरेट झालेला दिसून येतो. त्याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की त्या ठिकाणी आपल्याला ॲव्हरेज त्या ठिकाणी आपल्याला लॉस झालेला हे आपण रिप्रेझेंट करू शकतो. मग त्यामध्ये आपल्याला प्राईज म्हणजेच प्रोडक्ट प्राईज ही आपल्या ठिकाणी ON दिलेली आहे तर ॲव्हरेज कॉस्ट ही आपल्याला OPच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलेली आहे. म्हणजेच आपण प्रोडक्ट हा ON प्राईजला सेल करतो परंतु आपल्याला ते तयार करण्यासाठी OP म्हणजेच प्राईज ही त्या ठिकाणी आपल्याला जास्त आलेली दिसून येते. आणि इक्विलिब्रियम पॉईंट हा आपल्या ठिकाणी इक्विलिब्रियम लेवल ऑफ आउटपुट ही ठिकाणी आपल्याला OQ असलेले दिसून येते. म्हणजेच ज्या ठिकाणी आपल्याला इक्विलिब्रियम आउटपुट दिसतं ते OQच्या माध्यमातून एवढं आउटपुट आपल्याला घ्यावं लागेल जर इक्विलिब्रियममध्ये राहायचं असेल तर त्यामध्ये जो लॉस झालेला आहे फर्मला तो टाकले आपल्याला PRSNच्या माध्यमातून त्या ठिकाणी रिप्रेझेंट केलेला आहे. म्हणजेच जो काही दोन्ही डायग्राममध्ये शेडेड पोर्शन दाखवलेला आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला सुपर नॉर्मल प्रॉफिट आणि लॉस ह्या दोन्ही आपल्याला त्या ठिकाणी रिप्रेझेंट केलेला दिसून येतो. म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याला 12.1मध्ये शेडेड पोर्शनच्या माध्यमातून ज्याप्रमाणे आपल्याला सुपर नॉर्मल प्रॉफिट दाखवलेलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला 12.2मध्ये शेडेड पोर्शनच्या माध्यमातून लॉस हा त्या ठिकाणी रिप्रेझेंट केलेला दिसून येतो. अशा पद्धतीने मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये फर्मला इक्विलिब्रियम पॉईंटच्या माध्यमातून आपल्याला काही वेळेला लॉस देखील झालेला दिसून येतो त्याचबरोबर काही वेळेला आपल्याला सुपरनॉर्मल प्रॉफिट देखील झालेला दिसून येतो. When a firm make a supernormal profit in the short run, other firm producing close substitute will enter the market. Due to this, the demand curve or average revenue curve will keep shifting to the left till it become a tangent to the average cost curve at one point. At this point, average revenue is equal to average cost and the supernormal profit will disappear. The firm will earn only normal profit in the long run. The long run equilibrium can be explained with the help of following diagram.
म्हणजे त्या ठिकाणी दिलं आहे की मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये असलेल्या फर्म ह्या ज्यावेळेला सुपर नॉर्मल प्रॉफिट आपल्याला घेताना दिसून येतात, त्यावेळेला ज्या काही इतर फर्म आहेत त्या ठिकाणी क्लोज सबस्टिट्यूट त्या फर्मसाठी तयार करून आपल्याला मार्केटमध्ये एंटर करताना दिसून येतात. म्हणजेच एखाद्या मोनोपोलिस्टिक मार्केटमध्ये आपल्याला ठिकाणी फर्म ज्या अवेलेबल आहेत त्या आपल्याला जर सुपर नॉर्मल प्रॉफिट घेताना दिसत असतील, त्या इतर फर्मने त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलं, तर त्या फर्म म्हणजे ज्या काही इतर फर्म आहेत त्या मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमधल्या ज्या काही फर्म आहेत त्यांना क्लोज सबस्टिट्यूट तयार करतात व त्या मार्केटमध्ये आपल्याला एंटर झालेला दिसून येतात. त्याचा इफेक्ट काय होतो, तर इतर फर्मचा जो काही डिमांड कर आहे किंवा ॲव्हरेज रिव्हेन्यू कर आहे तो हळूहळू आपल्याला लेफ्ट साईडला शिफ्ट होताना दिसून येतो. म्हणजेच आपल्याला डिमांड हळूहळू कमी झालेली दिसून येते व तो एका पॉईंटवरती आपल्याला येऊन AC करला म्हणजेच ॲव्हरेज कॉस्ट करला टँजंट म्हणजे AC कॉस्ट करला टच झालेला दिसून येतो. त्याच्या माध्यमातून आपल्या लक्षात येईल की त्या पॉईंटवरती आपल्याला ॲव्हरेज रिव्हेन्यू आणि ॲव्हरेज कॉस्ट ही आपल्याला इक्वल असलेली दिसून येते. त्यामुळे फर्मला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं सुपर नॉर्मल प्रॉफिट होत नाही, तर फक्त त्या ठिकाणी आपल्याला नॉर्मल प्रॉफिट हे झालेलं दिसून येतं. म्हणजेच आपल्या लक्षात येईल की मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये लॉंग रनचा जर आपण विचार केला तर आपल्याला त्या ठिकाणी फक्त नॉर्मल प्रॉफिट हे अर्न झालेलं दिसून येतं. लॉंग रनमधील इक्विलिब्रियम कशा पद्धतीने आयडेंटिफाय केलं जातं ते आपल्याला पुढे दिलेल्या डायग्रामच्या माध्यमातून आपल्याला एक्सप्लेन केले जाते. आपण आता पुढे पाहणार आहोत. In the above figure, equilibrium is attained at point E where the marginal revenue is equal to marginal cost and marginal cost cut the marginal revenue from the below. And the average revenue is equal to average cost is equal to OP is equal to OR. Here the firm earn only normal profit. When the all firm in the group earn a normal profit, there will the group equilibrium provide the cost and revenue curve are alike. When the normal profit are earned, other firm will not find the attraction to the enter in the market. Thus, in the long run, firm under the monopolistic competition enjoy the normal profit. म्हणजे 12.3 या डायग्रामच्या माध्यमातून आपल्याला लॉंग रनमध्ये इक्विलिब्रियम कशा पद्धतीने असतं मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये ते आपल्याला रिप्रेझेंट केलेलं आहे. तर आपण डायग्राममध्ये पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की ई पॉईंटवरती आपल्या ठिकाणी इक्विलिब्रियम हे अटेंड केलेलं दिसून येतं. म्हणजे त्या पॉईंटवरती आपल्याला मार्जिनल रिव्हेन्यू आणि मार्जिनल कॉस्ट हे इक्वल असलेले दिसून येतात. तर त्याचबरोबर मार्जिनल कॉस्ट करणे मार्जिनल रिव्हेन्यू करला आपल्याला खालील बाजूने कट केलेलं दिसून येतं. आणि OQ हा आपल्या ठिकाणी आउटपुट लेवल म्हणजे इक्विलिब्रियम आउटपुट लेवल आपल्याला रिप्रेझेंट केलेली दिसून येते. जर आपण इक्विलिब्रियम लेवल आउटपुट लेवलवरती जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की ॲव्हरेज कॉस्ट कर आणि ॲव्हरेज रिव्हेन्यू कर हे एकमेकाला टँजंट असलेले दिसून येतात. म्हणजेच ॲव्हरेज रिव्हेन्यू आणि ॲव्हरेज कॉस्ट हे आपल्याला इक्वल असलेले दिसून येतात. ते आपल्याला OP आणि QR ह्या पॉईंटच्या माध्यमातून आपल्याला रिप्रेझेंट केलेले दिसून येतं. म्हणजे दोन्ही पॉईंट हे आपल्या ठिकाणी इक्वल असलेले दिसून येतात. याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की फर्मनी त्या ठिकाणी फक्त आपल्याला फक्त नॉर्मल प्रॉफिट त्या ठिकाणी अर्न केलेलं दिसून येतं. सुपर नॉर्मल प्रॉफिट नाही, तर फक्त जेवढा त्या ठिकाणी कॉस्ट आली आहे तेवढाच त्या ठिकाणी रिव्हेन्यू जनरेट झालेलं दिसून येतं. त्याच्या माध्यमातून फक्त नॉर्मल प्रॉफिट त्या ठिकाणी अर्न झालेलं आपल्याला दिसून येतं. आणि ज्या वेळेला पूर्ण ग्रुपच्या फर्ममधील सर्व फर्म ह्या ठिकाणी आपल्याला नॉर्मल प्रॉफिट घेताना दिसून येतात, त्यावेळेला त्या ग्रुपच्या इक्विलिब्रियम आपल्याला त्या ठिकाणी कॉस्ट अँड रिव्हेन्यू कर हा त्या ठिकाणी अलाईक असलेला दिसून येतो. त्याचबरोबर मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये जेव्हा सर्व फर्म ह्या ठिकाणी आपल्याला फक्त नॉर्मल प्रॉफिट घेताना दिसून येतात, तेव्हा इतर ज्या काही बाहेरील फर्म असतात त्या आपल्याला या मार्केटमध्ये अट्रॅक्ट होताना दिसून येत नाहीत. म्हणजे ह्या मार्केटमध्ये एंटर करण्यासाठी कोणत्याही प्रकारे तयार असलेल्या दिसून येत नाहीत. त्यामुळे आपल्याला लक्षात येईल की लाँग रनमध्ये मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये सर्व फर्म या ठिकाणी आपल्याला नॉर्मल प्रॉफिट एन्जॉय करताना दिसून येतात. कारण त्या ठिकाणी नवीन फर्म देखील आपल्याला इंटरेस्टेड असलेले दिसत नाही एंटर करण्यासाठी, कारण त्या ठिकाणी फक्त नॉर्मल प्रॉफिट अर्न झालेलं दिसून येतं. परंतु ज्यावेळेला सुपर नॉर्मल प्रॉफिट अर्न झालेलं दिसतं त्यावेळेला मात्र मोठ्या प्रमाणात फर्म आपल्याला ठिकाणी एंटर झालेले दिसून येतात. अशा पद्धतीने आपण लाँग रनमध्ये इक्विलिब्रियम पॉईंट हा आयडेंटिफाय केला जातो. त्याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की लाँग रनमध्ये मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये फक्त फर्म ह्या ठिकाणी आपल्याला नॉर्मल प्रॉफिट या ठिकाणी अर्न करताना दिसून येतात. फर्म अंडर द परफेक्ट कॉम्पिटिशन अँड मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन अर्न अ नॉर्मल प्रॉफिट इन द लॉंग रन. However, there is a vital difference between the two. A perfectly competitive firm produces optimum output. It produces the optimum output at the minimum average cost. Its output is larger and the price is lower. In the case of firm under the monopolistic competition, price is high and output is not optimum. This is evident from the above figure. The average revenue curve is a tangent to the failing portions of the average cost at point R. It is not at the minimum average cost, point S. The firm can produce output OQ1, however it stops at OQ. Therefore, the OQ1 amount of output is not produced. This is called as excess capacity. Firm under the monopolistic competition though earn the normal profit in the long run through they have monopoly power over their product due to the product differentiation.
म्हणजे या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की परफेक्ट कॉम्पिटिशन आणि मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये फर्म हे आपल्याला लाँग रनमध्ये नॉर्मल प्रॉफिट अर्न करताना दिसून येतात. तरी देखील या दोघांमध्ये काही आपल्याला डिफरन्स काहीसा स्लाइटली डिफरन्स असलेला दिसून येतो. तर आपल्या लक्षात येईल की परफेक्ट कॉम्पिटिशनमध्ये फर्म हे आपल्याला ऑप्टिमम लेवलचा आउटपुट हे प्रोड्यूस करताना दिसून येतात. ज्या वेळेला आपल्याला मिनिमम ॲव्हरेज कॉस्ट असते त्यावेळेला आपल्याला परफेक्ट कॉम्पिटिशनमध्ये आउटपुट हे प्रोड्यूस केलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजेच ऑप्टिमम लेवलचं आउटपुट घेतातच त्याचबरोबर आपल्याला मिनिमम ॲव्हरेज कॉस्टला ते आपल्याला आउटपुट घेताना दिसून येतात. त्याच्या माध्यमातून आपल्या लक्षात येईल की ते आउटपुट देखील मोठ्या प्रमाणात आणि लोअर प्राईजमध्ये आपल्याला आउटपुट घेताना दिसून येतात. परंतु मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये जर पाहिलं तर फर्म हे आपल्याला ठिकाणी हाय प्राईजवरती आपल्याला आउटपुट घेताना दिसून येतात आणि आउटपुट देखील आपल्याला ऑप्टिमम असलेलं दिसून येतं. म्हणजे कमी आउटपुट हे आपल्याला ठिकाणी घेताना दिसून येतात आणि हाय प्राईजला देखील घेतलेलं दिसून येते. हे आपल्याला वर दिलेल्या फिगरच्या माध्यमातून म्हणजे 12.3च्या माध्यमातून आपल्याला इव्हिडन्स म्हणून आपण त्या ठिकाणी यूज करू शकतो व त्याच्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय करू शकतो. मग कशा पद्धतीने आयडेंटिफाय करू शकतो तर आपल्या लक्षात येईल की ॲव्हरेज रिव्हेन्यू कर हा आपल्याला ॲव्हरेज कॉस्ट करच्या फेलिंग पॉईंटवरती आपल्याला टच झालेला दिसून येतो आहे. तर कोणत्याही पद्धतीने आपल्याला मिनिमम ॲव्हरेज कॉस्टवरती नाही तर जो फेलिंग पोर्शन आहे त्यावरती आपल्याला टच झालेला दिसून येतो. म्हणजे आर पॉईंटवरती टच झालेला आहे. एस पॉईंट हा त्या ठिकाणी ॲव्हरेज कॉस्टचा सगळ्यात कमी कॉस्ट म्हणजे ॲव्हरेज कॉस्ट ही सगळ्यात कमी असलेला पॉईंट म्हणजेच एस हा त्या ठिकाणी आपल्याला रिप्रेझेंट केलेला आहे. परंतु त्या पॉईंटवरती टच न होता आर पॉईंटवरती म्हणजे जो फेलिंग पोर्शन आहे त्यावरती आपल्याला टँजंट असलेला दिसून येतो. आणि मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये फर्म हे आपल्याला ओक्यू लेवलचा आउटपुट घेताना दिसून येत आहेत. परंतु त्या ठिकाणी आपल्याला OQ 1पर्यंत ते जाताना दिसून येत नाही. OQ 1पर्यंत जर पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की ॲव्हरेज कॉस्ट ही आपल्याला सगळ्यात कमी आलेली दिसून येते. परंतु OQवरतीच आपल्याला प्रोडक्शन हे थांबवलेलं दिसून येतं. म्हणजेच ऑप्टिमम लेवल आउटपुट त्या ठिकाणी घेत नाही. त्याचबरोबर आपल्याला कमी कॉस्टमध्ये देखील त्या ठिकाणी आउटपुट घेताना दिसून येत नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये आउटपुट हे घेताना फर्म ह्या दिसून येतात. म्हणजेच फर्मकडे त्या ठिकाणी आपल्याला कॅपॅसिटी असलेली दिसते. म्हणजेच अजून त्या प्रोड्यूस करण्यासाठी आपल्याला कॅपॅसिटी असलेली दिसून येते. परंतु त्या ठिकाणी प्रोड्यूस करत नाही आहे. त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन हे कमी तेवढं घेताना दिसून येत नाही. त्यालाच आपण एक्सेस कॅपॅसिटी असं म्हटलं जातं. म्हणजेच कॅपॅसिटी असून देखील आपण त्या ठिकाणी प्रोडक्शन घेत नाही एखादी फर्म त्यालाच आपण एक्सेस कॅपॅसिटी असं म्हटलं जातं. तर मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये फर्म हे आपल्याला नॉर्मल प्रॉफिट कशा पद्धतीने घेताना दिसून येतात तर कारण त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक फर्मचा आपल्या मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये आपल्या ठिकाणी मोनोपोली आपल्या प्रोडक्टवरती मोनोपोली असलेली दिसून येते. म्हणजे मोनोपोली पॉवर आपल्याला प्रत्येक फर्मचा आपल्या प्रोडक्टवरती असलेले दिसून येते. कारण प्रत्येक प्रोडक्ट हे काही ना काही स्लाइटली डिफरन्स असलेला दिसून येतो. त्यामुळे प्रोडक्टवरती प्रत्येक फर्मची त्या ठिकाणी मोनोपोली असल्यामुळे मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये फर्म हे आपल्या ठिकाणी नॉर्मल प्रॉफिट अर्न करताना दिसून येतात. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण इक्विलिब्रियम पॉईंट हा कशा पद्धतीने आयडेंटिफाय केला जातो किंवा इक्विलिब्रियम आउटपुट लेवल ही मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशनमध्ये फर्मची कशा पद्धतीने आयडेंटिफाय केली जाते ते आज आपण पाहिले आहे.